नमस्कार, मी नागेश गिरे आपलं स्वागत करता स्टार अपेक्स न्यूजमध्ये। आज आपण इथे म्हणजे आज बुट्टीबुरीच्या बुमरेड बायपास या रोडवर आलेलो आहे। बुट्टीबुरी पंचतारांकित औद्योगिक क्षेत्र एकीकडे आणि दुसरीकडे आत्ताच नुकतंच महाराष्ट्र राज्य बुट्टीबुरीला नगर परिषद घोषित केलं, ग्राम पंचायत बनून सुद्धा नगर परिषद, एक शहर बुट्टीबुरी एक उद्यास येणार उद्याचं शहर। पण इथे प्रलंबित असलेले कामं हे विकासाच्या नावाखाली एक धब्बा आहे आणि नुकतीच महाराष्ट्र राज्याने केलेली प्लास्टिक बंदी याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होते की जर प्लास्टिक बंदी तुम्ही केली तर रस्त्यावरच्या गड्ड्याची बंदी कधी होईल। तर आपण बुट्टीबुरीच्या बुट्टीबुरीमधील हा उमरेड बायपास आहे जो बुट्टीबुरीला बुट्टीबुरी लागला आणि काही अंतरावर इथे वसाहत आहे, रोडच्या दोन्ही साईडला वसाहत आहे, काही शाळा आहेत। आता नुकतंच शाळेचं सीझन चालू होत आहे आणि यामध्ये हे वाढलेले गड्डे हे मागील 4 वर्षापासून प्रलंबित काम, हे प्रश्नचिन्ह सरकार निर्माण होते की हे काम कधी पूर्ण होईल। आपल्यासोबत काही स्थानिक लोक बी आहे, आपण यांची जाणून घेऊया गड्ड्याचा त्रास, म्हणजे हा रोड कळपासून बांधण्यात आला, अर्धा सोडला अर्धा बांधला। नमस्कार, तर आपलं स्टार्टअपचं स्वागत आहे। हे काम कधीपासून प्रलंबित आहे? आता 2 वर्ष झाले इथं राहत आहे आम्ही या कॉलनीमध्ये, 2 वर्षापासून पाहत आहे, गिट्टी पडते, अर्ध काम होते आणि तसंच राहते। तर तुम्ही प्रशासनाकडे कधी या गोष्टीबद्दल विचारला आहे, जवाब विचारला आहे, जेव्हा ग्रामपंचायत होती ग्रामसभेमध्ये हा प्रश्न मांडला होता? नाही, आम्हाला माहीतच नाही केव्हा सभा राहते केव्हा नाही। तर अच्छा, इथे काही ट्रकच्या ज्यांचा इथल्या रोजचा जो रस्ता हा ट्रकने चालू असते, यांचं ट्रकचं काम आहे, बरोबर का? आता आपल्याला या रस्त्याचा काय त्रास आहे, किती वर्षापासून आहे? बहुत दिन होते ऐसे खराब है रोड, बहुत दिन बोलते 5-6 साल से ज्यादा, 5-6 साल से। तो आज तक इसका काम नहीं हुआ? आज तक काम ही नहीं हुआ इसका, कुछ आधा ही काम होता है आधा रह जाता है बस। हे एक सामान्य माणसाच्या प्रतिक्रिया है। तर माझा एकच प्रश्न सरकारला, एकच म्हणजे एकच विनंती आहे, एकच निवेदन आहे स्टार अपेक्स न्यूजच्या माध्यमातून की प्रलंबित कामे लवकरात लवकर करा। रस्त्यामुळे पुष्कळ लोकांचे जीव धोक्यात आहेत आणि अपघातही खूप झालेले आहे, हे अपघात थांबवा हीच विनंती। कॅमेरामॅन सत्यासोबत मी नागेश गिरे, स्टार अपेक्स न्यूज, धन्यवाद।